स्वागत आहे. आज मी वनेला आईस्क्रीम बनवणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. वनेला आईस्क्रीम बनवण्यासाठी 2 कप दूध मी उकळण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपण ह्या दुधाला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. हे फुल फॅट दूध आहे. आता यामध्ये आपण 2 टेबलस्पून शुगर टाकूया. आता ही 2 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर पावडर घेतलेली आहे. आता ती आपण दुधामध्ये ऍड करूया. कॉर्नफ्लोअर पावडर घेतलेली आहे. याच्यामध्ये बिलकुलही लम्स राहिले नाही पाहिजे. आता हे दुधामध्ये ऍड करून घेऊया. आता हे घट्ट व्हायला लागलेलं आहे. 1 मिनिटासाठी हलवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये बिलकुलही लम्स राहिले नाही पाहिजे. गाठी बिलकुल राहिल्या नाही पाहिजे. हलवून घ्यायचं आहे. आता हे बॅटर थंड होऊन द्यायचं आहे. आता इथं बर्फ घेतलेला आहे. या बर्फावर आपण भांडं ठेवूया. आणि आता इथं आपण व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे. आता ब्लेंडरच्या साह्याने आपण फिरवून घेऊया. आता हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे आपण, ते यामध्ये ऍड करून घेऊया. आता ब्लेंडरच्या साह्याने आपण फिरवून घेऊया. आता वनेला एसेन्स ड्रॉप टाकून घ्यायचे आहे. 10 ड्रॉप टाकून घ्यायचे आहे. आता ब्लेंडरच्या साह्याने हे फिरवून घ्यायचं आहे. हे वाटीमध्ये आपण 10 घंट्यासाठी हे बेटर हे सेट करण्यासाठी ठेवूया. आता हे बेटर 10 घंट्यासाठी फ्रीजर मध्ये ठेवूया. वनेले आईस्क्रीम 10 तासाच्या नंतर सेट झालेली आहे. आता आपण पाहूया. आता आपण बघू शकता वनेले आईस्क्रीम तयार झालेली. आपण याचे काप करून घेऊया. पिस्त्याचे काप टाकून घेऊया. ही आईस्क्रीम तयार झालेली आहे. अशीच तुम्ही बनवून पाहू शकता घरी. लहान मुलांची अतिशय फेवरेट अशी आईस्क्रीम वनेला आईस्क्रीम आहे. ओम आता आईस्क्रीम खाऊन दाखवू राहिला आहे. आईस्क्रीम कशी लागते ते सांगणार आहे. आईस्क्रीम कशी झालेली बेटा? आईस्क्रीम कशी झाली? टेस्टी झालेली आहे. ओके, तुला खायचं ना, खा असं चम्मच. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटीला क्लिक करा.